नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण कोबी मंचुरियन कसं करायचं याची रेसिपी बघणार आहोत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा। चला तर मग रेसिपी सुरू करूयात। तर इथे मी एक छोट्या आकाराचा कोबी बारीक असा चिरून घेतलेला आहे। साधारण 2 कप हा कोबी आहे। तर कोबी मी बारीक चिरून स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडा करून घेतलेला आहे। तर बघू शकता पाण्याचा एकही अंश याच्यामध्ये नाही आहे, पूर्ण कोरडा आपल्याला घ्यायचा आहे। आणि कोबी जो आहे आपल्याला बारीक चिरूनच घ्यायचा आहे। तर मिक्सरला फिरवून किंवा आपल्याला किसून इथे कोबी वापरायचा नाही आहे। तर तो खूपच ओलसर असा होतो आणि ओलसर कोबी आपल्याला इथे अजिबात वापरायचा नाही आहे। तर हा मी चिरून पूर्ण कोरडा करून घेतलेला कोबी आहे। तर आता आपण याच्यामध्ये एक छोटा कांदा मी बारीक चिरून टाकलेला आहे। तर ऑप्शनल आहे, पूर्णपणे तुम्हाला हवं तर टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल। आणि इथे मी ढोबळी मिरची सुद्धा एक पाव वाटी बारीक चिरून घेतलेली आहे। तर इथे तुम्ही किसलेला गाजर सुद्धा तुम्हाला आवडत असेल तर वापरू शकता, किंवा मग तुम्ही या कोणत्याच भाज्या न वापरता फक्त कोबी वापरून जरी मंचुरियन केलं तरीही चालेल। तर आता इथे मी लसूण टाकते, साधारण 1 चमचाभर बारीक चिरून घेतलेला आहे मी हा। आणि त्याचबरोबर इथे आलं सुद्धा मी बारीक चिरून 1 चमचाभर घेतलेला आहे। तर तुम्ही इथे आले लसणाची पेस्ट वापरला तरीही चालेल। तर आता आपण इथे तिखट टाकत आहोत 1 चमचा। तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट इथे कमी जास्त करू शकता। तर इथे तुम्ही बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकू शकता, किंवा चिली फ्लेक्स सुद्धा टाकू शकता, किंवा मग रेड चिली सॉस, ग्रीन चिली सॉस सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे काहीही टाकू शकता। तर आता इथे मी मीठ टाकते। मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आहे। तर इथे भाज्या प्लस आपण जे पिठं वापरणार आहोत त्या अंदाजाने आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे। तर इथे मी मैदा घेतलेला आहे। मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आपल्याला 1-1 वाटी लागणार आहे, छोटी 1-1 वाटी। तर इथे मी सुरुवातीला अर्धी वाटी दोन्हीही टाकते। अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी मी मैदा टाकलेला आहे। तर राहिलेलं जे आहे नंतर आपण गरजेनुसार वापरणार आहोत। तर इथे मी 1 चमचा सोया सॉस टाकलेला आहे। तर मार्केटमध्ये जे मंचुरियन मिळतं ते खूप लाल रंगाचं असतं। तर तसा तुम्हाला जर रंग हवा असेल तर तुम्ही इथे लाल खाण्याचा रंग अगदी 1 चिमूटभर टाकू शकता। तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल। तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया। तर पाणी आता अजिबात आपल्याला वापरायचं नाही आहे। तर या कोबीमध्ये आपल्याला या पद्धतीने थोडंसं चुरून हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे। तर त्याचा जो ओलसरपणा निघेल त्यामध्ये आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे। गरज पडली तर आपल्याला पाणी टाकायचं आहे। तर हे मी मिक्स करून घेतलेलं आहे। तर अगदी 1-2 चमचे मी इथे पाणी टाकलेलं आहे। तर फक्त एवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे, जादाचं पाणी आपल्याला अजिबात टाकायचं नाही आहे। तर हे थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे मी। आणि आता आपल्याला जे राहिलेलं पीठ आहे ते टाकायचं आहे। मी मगाशी तुम्हाला जे सांगितलं होतं अर्धी वाटी, ते आपण आता टाकूयात। तर राहिलेलं इथे मी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी मैदा टाकलेला आहे। आणि आता हे मिक्स करून घेऊया। तर पाणी आपल्याला अजिबात वापरायचं नाही आहे। मगाशी आपण जे टाकलं 2 चमचे तेवढं पुरेसं आहे। तर पीठ तुम्हाला जर वाटलं अजून लागणार आहे तर अजून टाकू शकता। तर या पद्धतीचा आपला हा गोळा तयार आहे। तर असा घट्टसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे हा। तर हा परफेक्ट तयार झालेला आहे। तर आता आपण याचे गोळे बनवून घेऊया। तर गोळे जे आहेत तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे कसे बनवू शकता। तर या पद्धतीने मी हे मंचुरियन बॉल्स बनवून घेते। तर हा मस्त झालेला आहे, ताटामध्ये काढून ठेवते। आणि राहिलेले सुद्धा आपण याच पद्धतीने हे बॉल्स बनवून घेऊया। तर हे बघा, हे सर्व बॉल्स मी आता याच पद्धतीने सर्व बनवून घेते। तर हे पूर्ण बॉल्स आपले तयार झालेले आहेत। आणि इकडे मी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे। तर तेल छान तापलं की आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे सर्व मंचुरियन छान तळून घ्यायचे आहेत। तर हे मी सर्व मंचुरियन सोडलेले आहेत तेलामध्ये। आणि आता एक बाजू छान झाली की मगच आपल्याला हे पलटवायचे आहे। तर एक बाजू छान झालेली आहे। तर आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा हे तळून घेऊया। गॅस मीडियमच ठेवायचा आहे आपल्याला। तर हे कोबी मंचुरियन आहेत। तर तुम्हाला गोबी मंचुरियनची जर रेसिपी पाहायची असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर ती सुद्धा तुम्ही जरूर पहा। तर छान मस्त रंग आलेला आहे आपल्या मंचुरियन बॉल्सना। छान कुरकुरीत झाले पाहिजेत अशा पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत।
सर्व बाजूनी छान रंग आला पाहिजे। तर हे आपले छान मंचुरियन बॉल्स तयार आहेत। छान रंग आलेला आहे आणि आता आपण हे काढून घेऊयात। तर मस्त दिसतात, अतिशय कुरकुरीत असे हे आपले बॉल्स तयार आहेत। तर हे काढून मी घेते आणि याच पद्धतीने आपण राहिलेले जे बॉल्स आहेत ते तळून घेऊयात। तर हे सुद्धा मी तळून घेते आणि हे सर्व बॉल्स आपले तळून तयार आहेत। अतिशय छान कुरकुरीत असे झालेले आहेत। तर आता आपण याच्यासाठी मंचुरियन सॉस बनवायचा आहे। तर आपण मंचुरियन जे तळून घेतले तीच कढई मी घेतलेली आहे। जादाचं तेल काढून ठेवलेलं आहे आणि मी अगदी 1 चमचा तेल याच्यामध्ये घेतलेलं आहे। तेल थोडंसं गरम झालं की आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण 1 चमचा टाकलेला आहे आणि 1 चमचा मी इथे बारीक चिरलेलं आलं टाकलेलं आहे। याच्याऐवजी तुम्ही आलं लसणाची पेस्ट 1 चमचा टाकली तरीही चालेल। थोडंसं ब्राऊन झालं की याच्यामध्ये आपण 1 कांदा स्लाइस करून टाकलेला आहे। तर अगदी हलका परतून घेऊया आपण कांदा। कांदा हलकासा परतल्यानंतर आपण याच्यामध्ये 1 ढोबळी मिरची लांब काप करून टाकलेली आहे, ती सुद्धा हलकी परतून घेऊया। भाज्या इथे आपल्याला खूप जास्त परतायच्या नाहीत, अगदी हलक्या फ्राय करायच्या आहेत। तर आता याच्यामध्ये मी 1 मिरची जी आहे ती 2 तुकडे करून टाकलेली आहे। तुम्हाला तिखट आवडेल त्याप्रमाणे तुम्ही इथे टाकू शकता किंवा मग मिरची तुम्ही बारीक चिरून किंवा थोडीशी ठेचून टाकली तरीही चालेल। तर थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी, अगदी भाज्यांपुरते इथे आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण आपण जे सॉस वापरणार आहोत त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं। तर इथे मी 1 मोठा चमचा टोमॅटो सॉस टाकलेला आहे, 1 चमचा इथे मी सोया सॉस टाकलेला आहे। तर हे मिक्स करून घेऊया आणि इथे मी 1 छोटा चमचा रेड चिली सॉस टाकते, तुम्ही इथे ग्रीन चिली सॉससुद्धा वापरू शकता। तर हे थोडंसं मिक्स केल्यानंतर इथे मी वाटीमध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे। याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया आणि याची पेस्ट बनवून घ्यायची आणि ही पेस्ट आपण या सॉसमध्ये ओतायची आहे। हे मिक्स करून घेऊया आणि इथे मी 1 अर्धी वाटी पाणी टाकते। हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि इथे मी 1 चमचा व्हिनेगर टाकलेला आहे आणि हे सुद्धा मी मिक्स करून घेते। तर इथे मी ड्राय मंचुरियन बनवते, तर तुम्हाला थोडंसं सॉस जास्त हवा असेल किंवा थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही हेच साहित्य पूर्ण डबल किंवा तुम्हाला जितपत सॉस जास्त बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही क्वांटिटी वाढवून हा सॉस जास्त बनवू शकताय। तुम्हाला इथे जर सोया सॉस किंवा टोमॅटो सॉसचा स्ट्रॉंग फ्लेवर हवा असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तो सॉस इथे वाढवू शकता टेस्टनुसार। तर हा सॉस थोडा अगदी बुडबुडे यायला लागला, खूप उकळायची गरज नाही, अगदी बुडबुडे यायला लागला की आपण जे बॉल्स बनवून घेतलेले आहेत ते टाकूयात आणि मिक्स करूयात। तर हे बॉल्स टाकल्यानंतर आपल्याला खूप वेळ गॅसवर ठेवायचं नाही आहेत। तर हे मिक्स झालं की लगेचच आपण गॅस बंद करून हे बॉल्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत। तर हे तयार झालेले आहेत आपले मंचुरियन बॉल्स। तर आता आपण हे काढून घेऊया। तर मी म्हटले त्याप्रमाणे मी हे ड्राय मंचुरियन बॉल्स बनवलेले आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे मंचुरियन सॉस वाढवू शकता। तर हे मी सर्व करून घेते। परफेक्ट कोबी मंचुरियन आपले तयार झालेले आहेत। तर वरून थोडंसं गार्निशिंगसाठी तुम्ही इथे पातळ लांब चिरलेला कोबी किंवा मग पातीचा कांदासुद्धा टाकू शकता। तर ही रेसिपी जरूर करून पहा, अतिशय सुंदर असे हे कोबी मंचुरियन तयार झालेले आहेत। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद।